गळ्याची डिझाईन दाखवणार आहे। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर राणी जी ट्युटोरियल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। तर हे बघा, हा आहे साडीवाला पार्ट आणि हे आहे आपलं त्याचं अस्तर। तर पहिले आपण अस्तरची कटिंग पाहूया। हे मी डबल फोल्ड कपडा ठेवलाय। शोल्डर टाकूया आपण इथे 7 इंचावरती। मुंड्याचा शेप देऊ आपण इथे 7 इंचावरती। ब्लाउजची उंची बघूया। ब्लाउजची उंची आपली इथे 13 राहणार आहे, पण आपण इथे 2 इंच एक्स्ट्रा घेणार, म्हणजे मी इथे 15 वर एक पॉइंट बनवते। इथून आपण आपला छातीचा चौथा भाग टाकूया। छाती आपली आहे 32 इंचाची, त्याचा मी चौथा भाग टाकते। 8 इंचावर एक पॉइंट बनवते, 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन साठी। आपला फ्रंटचा भाग आहे, इथे मी 1 इंचावर गोलाई देईल। कमर आहे आपल्या 30 इंचाची, त्याचा चौथा भाग घेऊ आपण। 7.5 इंचावरती एक पॉइंट देते। इथे आपण 3 इंच खाली एक्स्ट्रा घेणार आहोत। हे पॉइंट मॅच करून घेऊया। गळा टाकणार आहोत आपण इथे 5 इंचावरती। पुढच्या गळ्याला लांबी टाकणार आहे मी इथे 2.5 इंचावरती। इथून खाली 1 इंचाचा गॅप दे। इथून वरून 3 इंचावरती इथे मी एक पॉइंट दिला। इथे परत खाली 2 इंचावरती याला आपण मॅच करून घेऊया। आता इथे बघा, इथे आपल्याला प्रिन्स कटचा शेप द्यायचा आहे। एक पॉइंट मी इथे देते, एक पॉइंट चेस्टच्या सेंटर मध्ये। चेस्ट आहे इथे आपल्याला 8 इंचावरती, 4च्या मध्ये एक पॉइंट देते मी। इथून सरळ खाली घेऊया आपण इथे 5 इंचावरती। या 5 पासून 1 इंच अलीकडे आणि 1 इंच ह्या साईडला इथे एक बॉक्स बनवूया आपण या पद्धतीने। हा मी इथे एक बॉक्स बनवला। अशा पद्धतीने आपण आता याची कटिंग करून घेऊया। हे अशा प्रकारे मी कट करून घेतलं आहे। हे मी तुम्हाला मोकळं करून दाखवते। आता आपण ह्या पार्टची कटिंग साडीच्या मेन पार्ट वरती करणार आहोत। हे मी इथे आपण आता हे असं ठेवलं, असं कट टू कट करणार आहे। फक्त इथे आपण गळ्याची कटिंग करणार नाही, बाकी सगळं आपण इथे कट करूया। या अशा पद्धतीने मी हे कट करून घेतलंय। आता इथे आपण गळा जॉईन करून घेऊया।
इथे आता आपण याला अशीची अशी एक शिलाई मारून घेऊया। हे बघा, या पद्धतीने आपण इथे शिलाई लावून घेतलेली आहे। एवढा भाग आता आपण कट करून घेऊया या पद्धतीने। हा भाग असा आपण या पद्धतीने कट करून घेऊया। इथे दोघं साईडला मी इथे कट्स लावते, ह्या साईडला पण आणि ह्या साईडला आपण कट्स लावून घेऊया। आता याला मी उलटवून घेते या पद्धतीने। अशा प्रकारे आपण याला उलटवलेलं आहे। इथे कडेने मी आता इथे पूर्ण शिलाई लावून घेते। हे बघा, या प्रकारे आपण हा गळा बनवून घेतलाय। इथे मी एक पट्टी बनवली, ही आपण इथे पट्टी या पद्धतीने आपण इथे एक पट्टी लावून घेऊया। त्यानंतर इथे गळ्यासाठी मी ही अशी पट्टी घेतली, तिला इथून वरून लावू आपण आतमध्ये फोल्ड करणार आहोत। अशीच पद्धतीची एक पट्टी मी खाली लावणार आहे। त्यानंतर आपण दोघे बाजूही आपण ह्या जॉईन करून घेणार आहोत या पद्धतीने। हे मी तुम्हाला जॉईन करून दाखवते। अशा प्रकारे आपण बोटनेटचा फ्रंटचा गळा हा तयार करून घेतलेला आहे। हे मी पूर्ण जॉईन करून घेतलंय आणि तुम्हाला खास समजावं म्हणून मी इथे गोल्डन कलरचा धागा यूज केलेला आहे।